हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर उषा उत्तरवार, प्रांदा वेलनेसमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी कोरड्या खोकल्यासाठी अतिशय इफेक्टिव्ह आणि इझी असं होममेड रेमेडी सांगणार आहे. सध्याचा काळ, सध्याच्या ऋतूमध्ये सर्दी, खोकला, ताप हे खूप प्रमाणात वाढलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक घराघरामध्ये सर्दीचा पेशंट आढळून येतो आणि सर्दी, ताप, खोकला झाल्यानंतर तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडे दाखवल्यानंतर सर्दी आणि ताप कमी होतो, पण खोकला हा राहतोच. आणि मित्रांनो, सध्या कोरोनाचा सीझन खूप वाढलेला आहे, कोरोना इन्फेक्शन खूप वाढलेलं आहे. त्यामुळे सर्दी, खोकला, ताप अंगावर अजिबात काढायचं नाही. 3 ते 5 दिवसानंतर लगेचच लक्षणे आढळून लंगमध्ये इन्फेक्शन वाढायला लागलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही रॅपिड अँटीजेन टेस्ट आणि किंवा RT-PCR टेस्ट करून घ्या. त्यामुळे लवकर निदान होतं तुमचं आणि त्यामुळे पॉझिटिव्ह असेल तर लवकर ट्रीटमेंट तुमच्या जवळच्या डॉक्टरांकडे जा आणि घ्या. जर निगेटिव्ह असेल तर फारच चांगलं. सर्दी, खोकला तर कॉमन आहे, लवकर कमी होतो. पण अजून एक मित्रांनो, हा व्हिडिओ करण्याचा उद्देश आहे माझा की सर्दी आणि ताप ट्रीटमेंट घेतल्यानंतर डॉक्टरांची कमी होतात, लगेच 5 दिवसात 7 दिवसात कमी होतं, पण खोकला लवकर कमी होत नाही. ड्राय खोकला होतो, कारण तिथे कफ हा ड्राय झालेला असतो आणि थोड्या प्रमाणात असतो आणि वात वाढल्यामुळे आणि तिथे जनरल विकनेस आल्यामुळे खोकल्याची ताकदच राहत नाही आणि थोडासा कफ खूप खोकलून बाहेर काढावा लागतो. त्यामुळे रात्री झोपसुद्धा येत नाही. झोपलात की लगेच खोकला वाढतो, खोकल्याची उबळ येते आणि पाठ, पोट दुखायला लागतं. अशा ह्या ड्राय खोकल्यामध्ये मी तुम्हाला एक होम रेमेडी सांगणार आहे. आयुर्वेदामध्ये ना वात वाढण्यासाठी, वातासाठी अतिशय चांगलं म्हणजे तिळतेल सांगितलेलं आहे. किंवा कोणतंही तेल वापरता येतं, तिळतेल किंवा शेंगदाण्याचं तेल, पण तिळतेल श्रेष्ठ सांगितलं. जर पित्त असेल, म्हणजे तिथे तुम्हाला खूप आग होत आहे, जळजळ होत आहे आणि कोरडा खोकला आहे, तर तशा ठिकाणी पित्ताचा दोष वाढलेला असल्यामुळे तूप घ्यायला सांगितलेलं आहे आणि कफासाठी मधाचा उपयोग सांगितलेला आहे. घरातल्याच वस्तूचा उपयोग करून कशा आयुर्वेदिक पद्धतीने औषधी तयार करायचं हे मी आता सांगणार आहे. आता मी तुम्हाला ड्राय कफसाठी 2 रेसिपीज सांगणार आहे. चला तर मग पहिल्या रेसिपीकडे. कोरड्या खोकल्याचे मिश्रण बनवण्यासाठी तुम्हाला लागेल 1 चमचा आवळा पावडर, 1 चमचा जस्टमध पावडर, 1 चमचा तिळतेल किंवा शेंगदाण्याचे तेल, 1 चमच सेंधी मीठ. सगळे इन्ग्रेडियंट्स तुम्हाला एका बाउलमध्ये घेऊन नीट मिक्स करून घ्यायचे आहे. हे रेडी झाले आपले कोरड्या खोकल्याचे रामबाण औषध. त्या मिश्रणाला तुम्हाला गरमच पाण्यासोबत घेणे फार जरुरी आहे. गरम पाण्यासोबत घेतले तर फार लवकर इफेक्ट होतो. लहान मुलांना नुसतेच मिश्रण साठवू शकता. हे मिश्रण चिमूटभर असे दिवसातून 3 ते 4 वेळा द्यावे. 5 ते 10 वर्षाच्या मुलांना अर्धा चमचा असं दिवसातून 3 वेळा द्या. मोठ्यांना हे मिश्रण 1 चमच दिवसातून 3 ते 4 वेळा द्यावे. जर ड्राय कफ खूप जास्त असेल, खूप खोकलून कफ पडतच नसेल, तर 1 तासात 1 चमच असे 3 ते 4 वेळा द्यावे. पण हे कंपल्सरी गरम पाण्यासोबतच द्यावे, लगेच आराम वाटेल. आता ही तयार झाली आपली पहिली रेसिपी. आता दुसरी रेसिपी आहे घरगुती कफ सिरप. घरगुती कफ सिरप बनवण्यासाठी तुम्हाला लागेल 10 लवंग, 4 चमचे मध, 15 ते 20 तुळशीची पान, 10 मिरे, 4 चमच अद्रकचा रस. सगळ्यात आधी तुम्हाला एका पॅनमध्ये 1 कप पाणी, त्यात 10 काळे मिरे, 10 लवंग आणि 15 ते 20 तुळशीचे पान टाकून चांगले उकळून द्यायचे आहे. अर्धा कप झाले की मग गाळून घेणे. हे पाणी थंड होईपर्यंत एका बोलमध्ये 4 चमच अद्रकचा ज्यूस आणि 4 चमच मध एकजीव करून घ्यायचे आहे. हे बघा, आता हे पूर्ण मिक्स झालेले आहे. यात थंड झालेले लवंग, काळे मिरे, तुळशीची पाने टाकून उकळून घेतलेले पाणी पुन्हा चांगले मिक्स करून घ्या. आता हे तयार झाले आपले कफ सिरप. हे कफ सिरप लगेच घेऊ शकता किंवा हे एका बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा. हे झाले आपले कफ सिरप तयार. हे खूप टेस्टी आहे, चवीला छान आहे आणि हे लहान मुलांसाठी एक चमचा 3 वेळेला देऊ शकता आणि मोठ्यांसाठी 2 चमचे 3 वेळेला देता येतं.
हे तुम्ही फ्रीजमध्ये तयार करून ठेवू शकता, पण जेव्हा बाहेर काढताल तर रूम टेम्परेचरला आल्यानंतर घेऊ शकता. खूपच कोरडा खोकला वाढलेला आहे, त्याची तीव्रता इतकी जास्त झाली आहे की तुम्हाला झोपता पण येत नाही. अशा वेळेस हे पहिली जी रेसिपी सांगितलेलं आहे मिक्सचरचं, ते तुम्ही एका तासामध्ये 3 वेळेला घेऊन एकदम त्याची तीव्रता कमी करू शकता. खोकला, ड्राय कफ कमी होतो. तेलामुळे तिथल्या वाताचं क्षमण होतं आणि आवळा आणि जस्ट मधामुळे बल येतं आणि कफ निघून जातो. थोडा जो म्युकस असतो तो इझिली निघून जातो. आणि दुसरी जी रेसिपी आहे कफ सिरप, ती एरवीच्या खोकल्यामध्ये पण चालते, ड्राय कफ म्हणून नाही. पण जर तुम्हाला कफ वाढत असेल, कफ होत असेल, तरीसुद्धा हे कफ सिरप छान इफेक्टिव्ह आहे. तुम्ही माझे ह्या दोन्ही रेमेडीज वापरून बघा, नक्कीच खूप खूप फायदा होईल. आणि असेच आयुर्वेदिक होम रेमेडीज तुम्हाला पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब अँड शेअर करा.